जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नील क्रिएशनवर। मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चेन्नई सुपर किंग्स या टीमवर व्हिडिओ एडिटिंग। मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले मुंबई इंडियन्स व्हिडिओ एडिटिंग। मी त्यावेळेस तुम्हाला म्हणलो होतो की आपण प्रत्येक टीमवर व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करणार आहोत। आज आपण करणार आहोत चेन्नई सुपर किंग्स या टीमवर व्हिडिओ एडिटिंग। मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला पण बनवता येईल, यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ न स्किप करता पूर्णपणे पाहावा लागेल। या व्हिडिओसाठी लागणारे सर्व मटेरियल झिप फाईलमध्ये दिलेले आहे आणि झिप फाईलला कोणताही पासवर्ड नाही आणि झिप फाईलची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे। बेटमार्क सॉन्गची प्रीसेट लिंक आणि शेक इफेक्टची प्रीसेट लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ती अलाइट मोशन मध्ये इंपोर्ट करून घ्या। मित्रांनो, हा व्हिडिओ आपण अलाइट मोशन ॲप मध्ये करणार आहोत। या ॲपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ती ॲप डाउनलोड करून घ्या। मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपले चॅनल सबस्क्राइब करा, मराठी माणसाला नक्कीच सहकार्य करा। आपण अशाच प्रकारचे नवनवीन आणि ट्रेंडिंग व्हिडिओ घेऊन येत असतो। चला तर जराही वेळ न घालवता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ। खुल्या रानाचा मानाचा तू राजा रे, जिंकशी साऱ्या हरणाऱ्या तू पैसा रे। मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बिटमार्क सॉन्गची लिंक आणि शेक इफेक्टची प्रीसेट लिंक मिळून जाईल। या ठिकाणी तुम्हाला आधी बिटमार्क सॉन्गची प्रीसेट लिंक अलाइट मोशनमध्ये इंपोर्ट करून घ्यायची आहे। त्यासाठी या बिटमार्क सॉन्गच्या लिंकवर क्लिक करून घ्यायचे, नंतर ती लिंक ओपन करून घ्यायची। ती लिंक क्रोम ब्राउझरमधून आपल्या अलाइट मोशनमध्ये रिडायरेक्ट होऊन जाईल। अलाइट मोशनमध्ये ती लिंक आल्यानंतर तुम्हाला इम्पोर्ट प्रोजेक्ट ऑप्शन येईल, या ठिकाणी तुम्हाला ती इम्पोर्टवर क्लिक करून घ्यायची। नंतर हा प्रोजेक्ट पूर्णपणे डाउनलोड होऊन जाईल। हा प्रोजेक्ट इथे डाउनलोड झाल्यानंतर हा प्रोजेक्ट इथे ओपन होऊन जाईल। हा प्रोजेक्ट इथे ओपन झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता आजचा जो आपण व्हिडिओ बनवणार आहोत त्याचा ऑडिओ त्याला बिट मार्किंग केलेलं तुम्हाला इथे दिसून येणार। त्यानंतर आपल्याला स्टार्टिंगला यायचे, प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे, व्ह्यू ऑलमध्ये जायचे। आपल्या या व्हिडिओची जी झिप फाईल आहे त्या झिप फाईलच्या फोल्डरमधून एक व्हिडिओ इथे ॲड करून घ्यायचा आहे। मित्रांनो, या ठिकाणी आपण हा व्हिडिओ ॲड करून घेतलेला आहे। त्यानंतर पुन्हा स्टार्टिंगला यायचे, प्लस आयकॉनवर क्लिक करायचे। या ठिकाणी हा शेप दिसत आहे, शेप तुम्हाला ॲरो दिसत आहे, या ठिकाणी हा शेप इथे क्लिक करून घ्यायचा। हा शेप इथे ॲड झाल्यानंतर हा पूर्ण स्क्रीनवर असा ओढून घ्यायचा। त्यानंतर खाली कलर अँड फिलचं ऑप्शन आहे, त्या कलर अँड फिलच्या ऑप्शनवर क्लिक करायचे। त्यानंतर इथं ब्लॅक कलर निवडून घ्यायचा। त्यानंतर आपली जी पहिली बिट मार्किंग आहे त्या ठिकाणी यायचे। नंतर या कलर अँड फिलचा शेप होता, आत्ता जो आपण शेप ॲड केला त्या शेपच्या लेअरवर क्लिक करायचे। नंतर या ऑप्शनच्या सहाय्याने पहिल्या बिट मार्किंगपर्यंत हा शेप ओढून घ्यायचा। नंतर ह्या शेपच्या लेअरवर क्लिक करायचे, इफेक्टमध्ये जायचे, ॲड इफेक्टमध्ये जायचे। इकडे खाली ओपॅसिटी आणि व्हिजिबिलिटीचं ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करायचा आणि इकडे फ्लिकरवर क्लिक करून घ्यायचे। नंतर स्टँडर्ड सेटिंग वर क्लिक करायचे आणि हा इफेक्ट इथं ऑन होऊन जाईल। त्यानंतर आपली जी पहिली बिट मार्किंगची लाईन आहे त्या ठिकाणी यायचे, प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे, व्ह्यू ऑलमध्ये जायचे। आपल्याला इथे एक एक करून दोन बिट मार्किंगच्या मध्ये एक एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे। मी हा फोटो इथे ॲड करून घेत आहे। हा फोटो इथे ॲड झाल्यानंतर ह्या फोटोच्या लेअरवर क्लिक करायचे, तीन डॉटवर क्लिक करून घ्यायचे, नंतर फिल स्क्रीन करून घ्यायचा। नंतर हा फोटो मूव्ह अँड ट्रान्सफरमधून व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचा। त्यानंतर आपल्या जी पुढची बिट मार्किंगची लाईन आहे दुसरी, त्या लाईनवर जायचे, जो एक्स्ट्रा पार्ट असेल तो इथे कट करून घ्यायचा। मित्रांनो, अशाच प्रकारे आपल्याला पुढच्या ज्या बिट मार्किंग दोन बिट मार्किंगच्या मध्ये एक एक फोटो इथे ॲड करून घ्यायचा आहे। तुम्हाला प्रत्येक फोटो आपल्या झिप फाईलमध्ये मिळून जाईल, तुम्ही कोणताही फोटो कुठेही लावू शकता। मी इथे एक एक करून फोटो इथे ॲड करून घेतो, तुम्ही पण इथे एक एक करून फोटो ॲड करून घ्या। मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्व फोटो इथे ॲड करून घेतलेले आहेत। मित्रांनो, त्यानंतर आपल्या स्टार्टिंगला यायचे, प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे, व्ह्यू ऑलमध्ये जायचे। आपल्या झिप फाईलच्या फोल्डरमधून इथे ब्लॅक शॅडो ॲड करून घ्यायची। ही ब्लॅक शॅडो आपल्याला इथे ॲड करून घ्यायची आहे। त्यानंतर लास्टला यायची, आपल्या व्हिडिओच्या ह्या लेअरवर क्लिक करून ब्लॅक शॅडो पूर्ण व्हिडिओपर्यंत ओढून घ्यायची आहे। त्यानंतर स्टार्टिंगला यायचे, इथे आपल्याला टेक्स्ट PNG ॲड करून घ्यायची आहे। ती टेक्स्ट PNG तुम्हाला झिप फाईलमध्ये मिळून जाईल। ही वाली ती आपल्याला टेक्स्ट PNG इथे ॲड करून घ्यायची आहे। टेक्स्ट PNGच्या लेअरवर क्लिक करायचे, नंतर ही टेक्स्ट PNG इथे व्यवस्थित खाली ॲड करून घ्यायची, बारीक करून व्यवस्थित ॲडजस्ट करून।
त्यानंतर लास्टला जायचे, या PNGच्या लेअरवर क्लिक करून ही PNG लास्टपर्यंत ओढून घ्यायची। मित्रांनो या ठिकाणी आपली टेक्स्ट PNG लागलेली आहे, तुम्ही पाहू शकता। आता आपल्याला या फोटोनला आणि टेक्स्ट PNGला इफेक्ट द्यायचे आहे, ते शेक इफेक्ट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये असलेल्या प्रीसेटमध्ये मिळून जातील। मित्रांनो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये शेक इफेक्ट प्रीसेट लिंक असं ऑप्शन असेल, त्यावर क्लिक करून घ्यायचे, त्यानंतर ती ओपन करून घ्यायची। ती लिंक आपल्या क्रोम ब्राउझरमधून अलाइट मोशनमध्ये रिडायरेक्ट होऊन जाईल। त्यानंतर तो प्रोजेक्ट पूर्णपणे आपल्याला डाउनलोड करायचा आहे, त्यासाठी इम्पोर्टवर क्लिक करून घ्यायचे आणि डाउनलोडची प्रोसेस सुरू होऊन जाईल। हा प्रोजेक्ट इथे डाउनलोड झाल्यानंतर हा शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन होऊन जाईल। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन झालेला आहे। इथे जो पहिला इफेक्ट दिलेला आहे टेक्स्ट PNGचा, त्यावर क्लिक करायचे, इफेक्टमध्ये जायचे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचं, नंतर बॅक घ्यायचे। तो मेन प्रोजेक्ट आहे इथे बिटमार्क सॉन्ग, त्यावर क्लिक करायचे। या ठिकाणी जी आपली टेक्स्ट PNG त्या लेअरवर क्लिक करायचे, इफेक्टमध्ये जायचे आणि इथे पेस्ट इफेक्ट करायचा, नंतर बॅक घ्यायचे। त्यानंतर आपला जो शेक इफेक्टचा प्रीसेट लिंक आहे त्या प्रीसेट लिंकमध्ये जायचे, हा फोटो दिला आहे त्या फोटोच्या लेअरवर क्लिक करायचे, इफेक्टमध्ये जायचे, 3 डॉटवर क्लिक कॉपी इफेक्ट करायचा आणि पुन्हा बॅक घ्यायचे। आपला जो मेन प्रोजेक्ट आहे त्या मेन प्रोजेक्टमध्ये यायचे। या ठिकाणी आपला जो व्हिडिओ संपत आहे त्यानंतर आपले जे फोटो सुरू होत आहे, आपली जी पहिली बिटमार्कची लाईन, त्यानंतर सर्व फोटोंना हा इफेक्ट द्यायचा आहे। त्यासाठी पहिल्यांदा या फोटोच्या लेअरवर क्लिक करायचे, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉट करून पेस्ट इफेक्ट करायचा। मी इथे एक एक करून प्रत्येक फोटोला इथे इफेक्ट पेस्ट करत आहे। मित्रांनो या ठिकाणी आपल्या PNG आणि फोटोला शेक इफेक्ट लागलेले आहे। त्यानंतर आपल्याला या फोटोंच्या वरती ओव्हरले इफेक्ट लावायचे आहे। त्यासाठी आपला जो व्हिडिओ आहे, आपला जो हा व्हिडिओ लावलेला आपण स्टार्टिंगला, तिथे आपल्याला ओव्हरले इफेक्ट लावायचे नाहीत, पण आपला जो फोटोचा पार्ट आहे येतील त्या फोटोच्या पार्टला लावायचे। त्यासाठी आपली जी पहिली बिट मार्किंगची लाईन आहे त्या ठिकाणी यायचे, प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमधून जी फाईलचा फोल्डर ओपन करून आपल्याला तो ओव्हरले इफेक्ट इथे ॲड करून घ्यायचा आहे। मित्रांनो हा वाला ओव्हरले इफेक्ट इथे ॲड केलेला आहे मी। मित्रांनो हा ओव्हरले इफेक्ट आपल्याला लास्टपर्यंत दिलेला आहे। त्या ओव्हरले इफेक्टच्या लेअरवर क्लिक करायचे, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमधून इकडे आपल्याला लाईटनमधून स्क्रीन ब्लेंडिंग करून घ्यायची आणि या ठिकाणी आपल्याला ओव्हरले इफेक्ट लागलेला आहे। या ठिकाणी आपला हा व्हिडिओ झालेला आहे। तुम्ही तुमचा ह्या ठिकाणी लोगो लावून हा व्हिडिओ सेव्ह करू शकता। आता मी हा व्हिडिओ सेव्ह करून घेत आहे, त्यासाठी वरती शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करायचे, एक्सपोर्ट करून घ्यायचा। या ठिकाणी एक्सपोर्टिंगची प्रोसेस सुरू होऊन जाईल। एक्सपोर्टिंगची प्रोसेस ज्यावेळी 100% होईल ती खाली तुम्हाला सेव्ह टू गॅलरीचं ऑप्शन येईल, त्या सेव्ह टू गॅलरीच्या ऑप्शनवर क्लिक करून हा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा। मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका। आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, मराठी माणसाला नक्कीच सहकार्य करा। आपण अशाच प्रकारचे नवनवीन आणि ट्रेंडिंग व्हिडिओ घेऊन येत असतो। मित्रांनो चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र।